किल्ला हा नाशिक शहराच्या उत्तरेला 14 किलोमीटर अंतरावर असून नाशिक जवळच्या दिंडोरीपासून हा 10 किलोमीटर अंतरावर आहे. प्रभू श्रीराम या किल्ल्यावर विश्रांतीला यायचे आणि तिथे त्यांची शेज आहे म्हणून या किल्ल्याला रामशेज असे नाव पडले. सिंहगड, प्रतापगड असे सह्याद्रीच्या रांगेतील बरेचसे किल्ले घनदाट जंगलात डोंगर दऱ्यामध्ये वसलेले आहेत, परंतु रामशेज हा किल्ला एका सपाट आणि मोकळ्या मैदानावर आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल साळुंके तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे रामशेज येथे. तर आज आपल्यासोबत आपली पूर्ण IIV टीम आहे. तुम्ही बघू शकता कौशल्य सूर्यवंशी जो आपल्यासोबत 2 व्हिडिओमध्ये होता, नाही 3 व्हिडिओमध्ये होता, पण आपल्यासोबत काय तो दिसला नाही. नंतर हा धनंजय चव्हाण, नंतर हा तौसिफ शेख. ठीक आहे, तर मग आता आपण चाललो आहे रामशेजकडे. माझं नाव श्री कारभारी सीताराम दळवी. मी महाराष्ट्रातील पोलीस दलामध्ये नाशिक शहर या ठिकाणी भरती झालेलं असेल 10-12-90मध्ये आणि सध्या मी कार्यरत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील 350 किल्ल्यांपैकी जो आपला अजिंक्य योद्धा किल्ला जो राहिलेला आहे तो रामशेजगड. त्याला रामशेजगड असं नाव दिलेलं आहे की रामाचं वास्तव्य काही दिवस या ठिकाणी होतं आणि 5.5 वर्ष 35 ते 40 हजार औरंगजेबाच्या मुलांनी जे सैनिक घेऊन आलेला होता, पण आपले 300 ते 500च मावळे या ठिकाणी होते आणि म्हणून त्यांनी बुरुज बांधला, सर्व काही केलं, पण त्या आपल्या 300 ते 500 लोकांनी तो गड त्यांच्या ताब्यात देऊन दिला नाही, म्हणून त्याला अजिंक्य योद्धा म्हणून हा किल्ला आलेला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे रामशेज किल्ल्याने जशी हिरवाई अंगावर लिहिली आहे त्याचं विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता. हा जिवंतपणे मार मला. आमल्या गेला, कुठे गेला? वाह, एक नंबर का.
आपण जेव्हा गड किल्ला चढतो तिथं आपल्याला वरती इथे एक पळवाट दिसते आणि इथे एक भुयार सुद्धा आहे, तिथं एक कमान आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग बघूया.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर दिलेली बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.